वनवासी कल्याण आश्रमच्या चिंचवली वसतिगृहात तुम्ही आलेल्या आहात। वनवासी कल्याण आश्रमाची स्थापना 53 वर्षापूर्वी बाळासाहेब देशपांडे यांनी केलेली आहे। तर त्यांनी ज्यावेळी वनवासी समाज म्हणजे आदिवासी समाज जो जंगलामध्ये राहतो त्यासाठी आपली संस्था गेली 53 वर्ष काम करते। महाराष्ट्रामध्ये आपल्या आश्रमाचे 18 शाखा आहेत। संपूर्ण 6,500 मुलं त्या आश्रमामध्ये शिकत आहेत। वनवासी समाजामध्ये जे कलागुण असतात त्यांना वाव देण्यासाठी आपली संस्था प्राधान्य देते, जेणेकरून त्या मुलांना शिक्षण भेटेल, शिकून ती मुलं स्वतःच्या पायावर उभी राहतील। याच्या माध्यमातून असं चाललेलं आहे। आपले जे चिंचवली वसतिगृह आहे त्या चिंचवली वसतिगृहामध्ये 40 मुलं शिकत आहेत। 40 मुलांमधले आज बरीचशी मुलं डॉक्टर, इंजिनियर, वकील झालेले आहेत। हरिभाऊ खरत नावाचा जो मुलगा आहे तो आपला पनवेलच्या सिक्युरिटी हायस्कूलमध्ये प्रोफेसर म्हणून कामाला लागलेला आहे। तर अशा माध्यमातून आपली संस्था काम करते। आपला जो आश्रम आहे गेली 30 वर्षे आपल्या चिंचवली गावामध्ये आहे। पहिला चिरनेरला आपला आश्रम होता, वासुदेव बळवंत फडकेंचे जे गाव आहे चिरनेर, त्या गावामध्ये तो आश्रम होता। तिथून आपला 30 वर्षापूर्वी हा आश्रम इथं आलेला आहे। या आश्रमाची जी जागा होती ती जागा आपल्याला एका चिंचोली गावच्या एका माणसाने आपल्याला फ्रीमध्ये आपल्याला दान म्हणून दिलेली आहे। या जागेमध्ये सुरुवातीला मेलेली जनावरं अशी टाकली जायची, खूप मोठमोठे खड्डे होते। ते खड्डे बुजवून त्या आश्रमाच्या माध्यमातून आपल्या मुलांनी श्रमरोजगार करून ते आश्रम आपल्या नावावर रुपाला आलेलं आहे। आज आपल्या आश्रमातली मुलं सगळे पहाटे 5 वाजता उठतात, स्वतःची वैयक्तिक कामं करून व्यायाम करून अभ्यास करतात। त्या मुलांना नाश्ता आपल्या आश्रमातर्फे दिला जातं, जेवण आश्रमातर्फे दिलं जातं। त्यांच्याकडून कुठल्या प्रकारचं शुल्क आपल्या संस्था घेत नाही, कारण जेवढं आपल्यातर्फे फ्रीमध्ये देतील तेवढं आपण देतो। त्याचप्रमाणे त्यांची जे आश्रमातली जी मुलं आहेत त्याच्यामुळे बऱ्याचशा मुलांना आईवडील नाही आहेत, काही मुलं अशी आहेत की ज्या मुलांना वडील आहेत किंवा आई नाही आहेत। अशा माध्यमाची मुलं असतात त्यांना आपण फ्रीमध्ये करतो। सरकारकडून कुठल्या प्रकारची मदत घेतली जात नाही। आज आपल्या पनवेलचे काही लोक आहेत आश्रमातल्या मुलांचा दुधाचा खर्च उचललेला आहे। काही हॉस्पिटल्स आहेत, त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून ते मुलांच्या आजारी पडली तर संपूर्ण त्यांच्या आजारपणाचा खर्च हॉस्पिटल उचलतं। काही शैक्षणिक संस्था आहेत, मुलांना मार्गदर्शनाचं काम करतात, त्या मुलांना व्याख्यानमाला घेतली जाते। काही मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर आहेत, त्या मुलांचं मानसिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी पण प्रयत्न केले जातात। अशा वेगवेगळ्या समाजातील लोक असतात, ती लोक एकत्र येऊन त्या मुलांना संपूर्ण शिक्षणाचा खर्च उचलत असते। आज आपल्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र आश्रम जे आहेत, पनवेलला 2 आश्रम आहेत, कर्जतला 2 आहे, माणगावला आहे, नाशिकला आहेत। अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपले आश्रम आहेत। तर त्या माध्यमातून आपण आदिवासी समाजाच्या लोकांना त्यांच्यामधले जे अंधश्रद्धा असतात त्या अंधश्रद्धा असेल, दारूचं प्रमाण असेल तर दारूचं प्रमाण कमी करण्यासाठी आपला प्रयत्न केला जातात। आपण त्या लोकांना झाडं वाटप करतो, तर झाडं वाटपाच्या माध्यमातून त्या लोकांना रोजगार उपलब्ध होतो, शेळ्या वाटप करतो। त्याच्याप्रमाणे जे पावसाचं पाणी पडतं ते पावसाचं पाणी अडवून त्या लोकांना शेतीसाठी वापरता येईल यासाठी आपण बंधारे हे करतो। त्याचप्रमाणे या लोकांना शहरी भागापासून लांब राहतात ते लोक, या लोकांना वेळेवरती औषधोपचार भेटावं त्यासाठी आपण वनवासी भागामध्ये आपण औषधाचे पेटे ठेवलेले आहेत। त्या गावामध्ये जी मुलं जास्त शिकलेली असतात त्या मुलांना त्याबाबतीत वैयक्तिक आपण एक बेसिक प्रथमोपचार करता येतील अशी टेक्निक दिली जाते। तर टेक्निकच्या माध्यमातून जे प्रथमोपचार होतील एखाद्या पेशंटला असे प्रकल्प केले जातात। तर ह्या चिंचवली आश्रमापासून काही किलोमीटर अंतरावरती आपला बापदेवाड्याला एक आश्रम आहे। तिथे दर रविवारी डोंबिवलीवरून डॉक्टर येतात। ते डॉक्टर त्या लोकांना काय प्रॉब्लेम असतील त्या लोकांना औषधोपचार दिले जातात। मोठा प्रॉब्लेम असेल पनवेलला किंवा डोंबिवलीला त्या लोकांना ॲडमिट केलं जातं। वनवासी कल्याण आश्रमाच्या माध्यमातून शेती प्रकल्प चालवले जातात, कृषी प्रकल्पाच्या माध्यमातून त्या लोकांना रोजगार भेटतोय। आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला भीमाशंकर साईट असेल, नाशिकमध्ये गुई असेल किंवा गडचिरोली असेल, नंदुरबार असेल, या ठिकाणी पण आपले बरेचसे प्रकल्प चालतात की आज तुम्ही कॉलेजची सगळी मुलं इथं आलेली आहेत आपल्या आश्रमाला भेट देण्यासाठी। तुम्ही दिवसभरामध्ये श्रमपरिहार केलेला आहे, आम्हाला खूप बरं वाटलं। वनवासी कल्याण आश्रमाच्या माध्यमातून तुम्ही इथे येत जा, तुमचे जे मित्र असतील कॉलेजची की आश्रमाला भेट देत जा, श्रमपरिहार करत जा। वनवासी कल्याण आश्रम तुम्ही इथे भेट दिल्याबद्दल तुमचे आभारी आहे।